हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. आज आपण बघणार आहोत मुलांच्या टिफिनसाठी एक हेल्दी असा टिफिन मेनू. मुलांना सारखी सारखी भाजीपोळी दिली की मुलं टिफिनमध्ये ते खायला कंटाळतात आणि प्रत्येक आईला वाटत असतं की मुलांनी हेल्दीच काहीतरी खाल्लं पाहिजे. त्यासाठी ही एक डिश आहे. त्यासाठी मी घेतलं आहे किसलेलं गाजर, उभा चिरलेला कांदा, त्यानंतर उभा चिरलेला कोबी आणि शिमला मिर्च. तर तुम्ही हे जे पदार्थ आहेत ना, हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि घरात स्पेशली जे अवेलेबल असेल त्यानुसार घेऊ शकता. त्यानंतर इथे आहे पिझ्झा सीझनिंग, चिली फ्लेक्स, त्यानंतर हे थोडंसं मायो, व्हेज मायो मी घेतलेला आहे, त्यानंतर सॉस आणि हा पेरी पेरी मसाला. हे सगळ्या गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल पाहिजे असं बिलकुल नाही आहे. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण एका पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे आणि सर्वप्रथम कांदा टाकूयात. कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. आता कांदा थोडासा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त आपल्याला परतायचा नाही आहे इथे. हाय फ्लेमवर आपल्याला हा कांदा पटकन भाजून घ्यायचा आहे. लगेचच त्यामध्ये कोबी टाकूयात. थोडासा कोबी परतून घेतला की मग आपल्याला एक 2 मिनटं थांबायचं आहे आणि मग शिमला मिरची ॲड करायची आहे. शिमला मिरचीसुद्धा आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. आणि हे सगळ्या गोष्टी आपल्याला खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत. आपण चायनीजला जशा त्या फ्राय करून घेतोय त्या पद्धतीने ह्या फ्राय करून घ्यायच्यात. फक्त हाय फ्लेमवर करायच्या आहेत. तर हे थोडंसं भाजून घेते मी, परतून घेते आणि मग आता थोड्या वेळाने आपल्याला त्यामध्ये गाजर ॲड करायचं आहे. त्यानंतर टाकलेले आहेत चिली फ्लेक्स, पिझ्झा सीझनिंग, हा आहे पेरी पेरी मसाला, थोडासा सॉस आणि आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. या स्टेजला तुम्ही मीठ ॲड केलं तरीसुद्धा चालेल. आणि आता हा मी चपातीचा डो घेतलेला आहे. हे चपातीचं पीठ मस्तपैकी भिजवून ठेवलं होतं मी आधी. आता आपल्याला एक छान चपाती लाटायची आहे घडीची. तर मी एक चपाती लाटून घेते. माझी ही चपाती लाटून झाली आहे. आता मी तव्यामध्ये टाकून छानपैकी भाजून घेते. तूप लावून आपल्याला ही चपाती भाजायची आहे. शक्यतो तेलाचा वापर करू नका, तूपच वापरा. तर आता तूप लावून ही चपाती भाजून घ्यायची आहे छानपैकी.
आता ऑलमोस्ट आपली चपाती भाजून तयार झालेली आहे. ती मी एका प्लेटमध्ये काढलेली आहे. आणि आता आपल्याला जे आपण व्हेज मायो घेतलेला आहे ते पूर्ण चपातीवरती स्प्रेड करायचं आहे. आपण सॉस आणि मायो असं पूर्ण चपातीवर छानपैकी एकसारखं स्प्रेड करून घेऊयात प्रथम. आणि आता आपण जे भाज्या फ्राय केलेल्या होत्या त्या मधोमध ठेवायच्या आहेत आणि चपातीला छानपैकी फोल्ड करायचं आहे. व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आहे ही चपाती. आणि परत एकदा आपल्याला ही चपाती तव्यावरती छानपैकी मस्त खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर आता ही चपाती आपण परत हा आपला रोल तयार आहे. हा असा रोल करून घ्यायचा आहे आणि परत एकदा तव्यावर हा रोल ठेवायचा आहे. थोडंसं तूप टाकायचं आहे आणि परत एकदा मस्त खरपूस हा रोल भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता आपला रोल तयार आहे. वेज रोल असं तुम्ही याला म्हणू शकता. मुलांसाठी खूप छान असे हा हेल्दी फूड म्हणता येईल. टिफिनमध्ये मस्तपैकी सगळं संपून येतात मुलं आणि टेस्ट वाईजसुद्धा खूप छान होते. त्यामुळे मुलांना खूप ही डिश आवडते. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. आणि तुमच्या मुलांना ही डिश आवडली की नाही आवडली तेही तुम्ही मला नेहमीप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो तर फ्रेंड्स, तुम्ही ट्राय करा आणि मग मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. थँक्यू.